गोकुळ सोबत गोकुल. महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित 3 दिवसीय असंघटित लोककलांचा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. विविध लोककला सादर करण्यात येत आहेत. पाहूयात. आमच्या डोळ्यासमोर ठेवणी थाप मारणी पाड्या ढोलावरी. आई सांगत सांगत जाईन आई तू माझी ग आकाशात वीज कडकडे न शत्रूवरती पडे पण सिंहासनी चढे पाहून मोगलांच्या अन्याया.